आज आपण मेहबूब चाचांना भेटणार आहोत, जे मुक्या प्राण्यांवर दया करतात, त्यांना चारा पाणी भरवतात, त्यांचे प्राण वाचवतात. चाचा हे वृक्षारोपणाच्या कार्यामध्ये सुद्धा नेहमी पुढाकार घेतात. चाचांनी रस्त्यावर सुद्धा 50 ते 100 झाडे लावलेली आहेत. चाचांच्या उत्कृष्ट कार्यासाठी पालकमंत्री, वन विभाग, अनेक सामाजिक संस्था व शासकीय अधिकाऱ्यांनी सन्मान व कौतुक केलेलं आहे. चाचांनी त्यांचे नेत्रदान, देहदान आणि पक्ष्यांना एक प्लॉट सुद्धा दान केलेला आहे. चाचांची इच्छा आहे की सर्व लातूरकरांनी सुद्धा निसर्ग, पर्यावरण व मुक्या प्राण्यांवर असंच प्रेम केले पाहिजे. नमस्कार. माझं नाव मेघा पवार. आमचं एक यूट्यूब चॅनल आहे टिपिकल इंडियन गर्ल म्हणून. तुम्ही पशुपक्ष्यांना दया करता, तर हे कार्य तुम्ही केव्हापासून स्टार्ट केलं? मी माझ्या वयाच्या 16व्या वर्षापासून मुक्या जीवावर दया करत आलेलो आहे आणि पशुपक्ष्यांचे प्राण वाचवत आलेलो आहे. आजही माझं ते काम, आज माझं 55-56 वर्ष वय चालू आहे. आजही माझं काम अविरतपणे ते चालू आहे आणि आजही कुठं पशुपक्षी जखमी आजारी असले तर मी जातो किंवा लोक माझ्याकडे आणून देतात आणि मी त्याला शासकीय दवाखान्यामध्ये नेतो आणि उपचार करून त्याच्यावरती त्याचे प्राण वाचून निसर्गाच्या सानिध्यात परत त्याला सोडतो किंवा वन विभागाच्या ताब्यामध्ये देतो. हे माझं काम आहे. लहान मुलं असतात ती देवाघरची फुलं असतात आणि तसले देवाघरची फुलं माझ्या घरी येतात. मला माझं किती मोठं सौभाग्य समजावं. लहान मुलं देवाप्रमाणेच असतात आणि ते बालक इथनं खुश होऊन जातात. चांगली मोठ्याची येतात, मान्यवरांची मुलं येतात, गरिबांची मुलं येतात, सर्वांची येतात आणि ते इथनं आनंदित होऊन जातात. त्यांच्या चेहऱ्याकडे आनंदित होऊन जातात. मी पाहिलं तर मलाही आणि माझ्या कुटुंबालाही समाधान होतं की आपण काहीतरी केलो आहे आणि त्याचं काहीतरी सार्थक आपल्या मनाला चला समाधान आहे या गोष्टीचं. आणि ते केव्हाही येऊ शकतात. माझं काही त्याचं बंधन नाही, काय नाही. फक्त मला एक सांगून मला एक भेट द्यायची, म्हणजे एक जास्त येऊ नये म्हणून त्यांनी एकदा एक पत्र घेऊन येतात माझ्याकडे, ज्याच्या आम्ही ह्या तारखेला येतो आहे, आम्ही ह्या वाजता, आणि मी त्यांचं नियोजन पद्धतीने सर्व व्यवस्था करत असतो इथं बसण्यात. आणि
पक्ष्यांना चारा पाणी घालायला मला कमीत कमी 1.5 ते पावणे 2 क्विंटल धान्य महिलांना लागते. दररोज 5 ते 7 किलो धान्य त्या पशुपक्ष्यांना लागते. हे झाले पाळीव पशुपक्षी. आता चिमणी कुठं आपल्याला पाहायला मिळत नाही. चिमणी जी आहे ते आपण कुठं पाहू शकत नाही, मिळतच नाही चिमणी पाहायला. पण माझ्या घरामध्ये आज शेकडो चिमण्या आहेत. पक्ष्यांना एक प्लॉट मी दान केलेला आहे. तो प्लॉट माझा त्या पक्ष्यासाठी कायमस्वरूपी रिझर्व आहे. आणि त्याच्यावरती सगळी फळांची झाडं लावलेली आहेत मी, कारण पक्ष्यांना फळं आणि झाडं लागतात. ती अशा आपल्या सिमेंटच्या जंगलामध्ये आपल्या घरामध्ये ते राहत नाहीत. त्यांचं घरच ते असतं, वनामध्ये राहणारे. त्यांना लागतो काय निसर्गरम्य वातावरण. आणि माझा प्रयत्न थोडासा जागेमध्ये मी माझा राहिलेला आहे की निसर्गरम्य वातावरण बनवून इथं पशुपक्ष्यांचा किलबिलाट राहावा. आणि त्या प्रकारे सर्व किलबिलाट आहे. आणि हे माझा जो व्यवसाय आहे टेम्पो चालवायचा, हे टेम्पो चालवत हे व्यवसाय करत आपलं उदरनिर्वाह चालू आहे. मॅम, मायसेल्फ मेघा पवार फ्रॉम यूट्यूब चॅनल टिपिकल इंडियन गर्ल. तर तुम्हाला इथं एक्सपिरियन्स कसा वाटला? आम्हाला इथला एक्सपिरियन्स खूप छान वाटला. आम्ही एक PS कुबा स्कूलकडून आलेलो आहे. मेहबूब चाचांचं नाव आम्ही ऐकलं होतं आणि आम्ही मुलांना डेली पक्ष्यांची वगैरे म्हणजे माहिती देतो बुक्समधून. पण जेव्हा आपण एखादा म्हणजे पक्षी आपण तर आणून दाखवू शकत नाही, त्यामुळं मग आम्ही मेहबूब चाचांचं नाव ऐकलं होतं आणि त्यासाठी आम्ही इथं मेहबूब चाचांच्या इथे पक्षी त्यांना दाखवण्यासाठी आणलेलं आहे मुलांना. आणि इथं आल्यानंतर मुलांना खूप छान वाटलेले. सगळे पक्षी वगैरे त्यांना बघायला मिळाले, जे की आम्हाला स्कूलमध्ये वगैरे बघता येत नाही आणि आपण इतर पण ठिकाणी आता पक्षी खूप दुर्मिळ झाले त्याच्यामुळे पाहू शकत. थँक्यू. की चाचा पैसे घेत नाहीत सर, आणि चाचा असं म्हणतात. आता तेव्हा डिगे साहेबांनी माझ्याशी बोलणं केलं फोनवरती. चाचा तुम्ही घ्या आणि तुम्ही जे ते पक्ष्यांना ती जागा ठेवलेली आहे त्या जागेमध्ये काय तुम्हाला डेव्हलप पिंजरे वगैरे घ्या, काय वृक्षारोपण करा, काय तुमच्या तिथं काय तुम्हाला जेवढे त्या पशुपक्ष्यांच्या ह्याला लागायचे ते तुम्ही खर्च करा. तुम्हाला काय नाही, बोरचं उचललेलं कर्ज ते द्या. त्याच्यासाठी आम्ही तुम्हाला मदत केलेली आहे आणि मदत देणार आहे. आणि तुम्ही नको म्हणू नका, ते मदत घ्या, पशुपक्ष्यांच्यासाठी आहे. आणि मग मला ते मदत स्वीकारावी लागली आणि ते मदत घेऊन मी पशुपक्ष्यांच्या शेतात लावतो मी ते मदत. तर आता मला मदत द्यायला सुरुवात केली लोकांनी. आणि मग ठीक आहे म्हणून मी मग आता जे वृक्षारोपण आता जी बाहेर बघता तुम्ही ट्री गार्ड वगैरे लागलेले, ती पहिलं मी माझ्या स्वखर्चाने केलेले आहेत काय, पण आता ह्या मदतीतून मी करत आहे. आणि मला माहिती आहे की आता निसर्ग आणि पर्यावरणाला लोक हातभार लावू लागले, तर त्याचा पैसा त्याचाच इथे लावणार आहे. त्याच्यातलं चाही पेणार नाही.
अशी असंख्य झाडे इथं मी लावले आहेत पशुपक्ष्यांची. फळांची आहेत, फुलांचीही आहेत. त्याच्यामुळं मधमाशांचे सुद्धा इथं वास्तव्य आहे पोळे. त्या फुलांमधनं त्यांना मध गोळा करून ते आपल्या पिल्लांची त्यांचीही संख्या वाढत आहे, शून्यांची संख्या वाढत आहे. मग इथं निसर्ग आपल्याला माझे हे सगळं पाहायला लोक येतच आहेत आणि मी त्यांचं आदर तिथं जेवढ्या माझ्या गरिबीप्रमाणे होते मी माझे त्यांचा आदर हे करून त्या मुलाबाळांची सर्वांची मी व्यवस्था करतो. ते पाहतात, आनंदित होऊन माझ्या घरून जातात. हे मला फार समाधानाची गोष्ट आहे. चाचा, तुम्ही लोकांना पशुपालन आणि वृक्षारोपण बद्दल काय मेसेज देऊ इच्छिता? मी तर तेवढा शिकलेला आणि विद्वान माणूस नाही, तरी पण मला जेवढं समजते आणि मला जेवढ्या लोकांनी सांगितलं विद्वान लोकांनी त्यांचे मी घेण्याचा थोडं प्रयत्न करतो. तर आपण जे आहे ते निसर्ग आणि पर्यावरण जपा आणि मग आजार पडायचा प्रश्नच येणार नाही. कशाला आजार? आज माझ्या घरात कुणीही आजारी नाहीत. माझ्यात 55-56 वर्ष वय आहे ना. आमच्या घरामध्ये शुगर आहे, BP आहे. माझे लहान लहान नातू आहेत, लहानाचे मोठे झालेत ह्या पशुपक्षात खेळत आणि सगळे गुटगुटीत आणि सुंदर आहेत माझे नातूसुद्धा. चांगलं माझा सुखी परिवार आहे. मग हे सर्व कुठून होतं? तर माणसाने सगळे हे जपलं पाहिजे, निसर्गालाही जपलं पाहिजे, पर्यावरण. आपण करतोय काम, आपण सर्व कार्य करतोय, आपलं नोकरी करतोय, त्यातल्या त्यात थोडासा वेळ काढून एखादं झाड लावा. त्या झाडावरती पक्ष्यांना थोडंसं आपलं राहिलेलं खरकटं घरात असते आपल्या, भात ठेवा त्या प्लेटमध्ये. नालीमध्ये टाकण्यापेक्षा तिथं ठेवा. त्या प्लेटमध्ये इज्जतीनं ते उकिरड्यात खातात पक्षी. मी पक्ष्यावर बघतोय मी की उकिरड्यातले ते वेचून खातात आपण टाकलेलं खरकटं. तर तेच आपण जर प्लेटमध्ये ठेवून बांधू, जसं मी व्यवस्था केली आहे, जसं कलेक्टर साहेबांनी माझं पाहून व्यवस्था केली, तसे अजून लोक भरपूर करत आहेत आणि करायलाच पाहिजे लोकांनी. पाण्याची कुंडी ठेवा. आता दुष्काळ पडलेला आहे. अन्यथा पक्षी हे तुमच्या दारामध्ये काय तुमचं आलेत म्हणजे काही ते धनदौलत, काही पैसे, काही डोनेट हे मागायला आलं नाही तुम्हाला. पशुपक्षी आला आपल्या दारामध्ये तर समजायचे की त्याला अन्न आणि पाणी पाहिजे. तर आपण थोडंसं आपल्या अंगणामध्ये आणि ठेवा आणि ते समाधान पहा. लाखो रुपयाचं समाधान वेगळी कर राहील आणि तुमच्या हाताने ठेवलेला एक पक्षी दाना पाणी खाताना जर तुम्ही पाहिलं तर तुमच्या मनाला एवढं समाधान वाटेल की खरंच आपण कुठंतरी पुण्याचं काम करतोय. आणि सर्वांनी हे केलं पाहिजे, एवढी एक माझी अपेक्षा आहे. मी जी करतोय ते माझ्या परीनं करतोय आणि लोकांचा मला त्यात सहभाग आहे. लोकही त्याच्यामध्ये माझ्या कामाला कौतुक करतात सगळं हे. आणि माझं काम असंच कार्य चालू ठेवणार आहे. मला किती अडथळे आले, कुणी काही केलं तरी माझं कार्य काही मी सोडणार नाही. माझ्यापर्यंत माझं कार्य जिम्मेदारी आहे आणि मी पूर्ण निभावणार आहे. धन्यवाद.